गुड मॉर्निंग. सर्वांना माझी ओळख असेल. माय सेल्फ गोरटकर चंद्रकांत फ्रॉम गुरु परफेक्ट अकॅडमी नांदेड. आजचा व्हिडिओ आपल्याला वर्ग 8वीसाठी आपण बनवत आहोत. क्लास 8 स्टँडर्ड म्हणून आपण, आणि सब्जेक्ट जो असेल सायन्स, त्यामध्ये बायोलॉजीचा पार्ट जो आहे तो आपण कव्हर करणार आहोत. जसे की तुम्हाला माहिती आहे, मागच्या वर्षी आपण सांगितलं होतं की 8वीला जेव्हा आपण जाल तर 8वीला 7वीपेक्षा आणखीन तुमचं जो अभ्यासक्रम आहे तो वाढणारच. आणि त्यातल्या त्यात आपण 2-3 महिने झालं या कोरोनामुळं आपण घरी बसून आहोत, त्यामुळं बराचसा अभ्यास आपला मागे पडलेला आहे. आणि दुर्दैवानं ज्या गोष्टीची आपल्याला भीती होती, जसं आपण स्टार्टिंगला म्हणत होतो की व्हायरसेस आर द हार्मफुल फॉर टू कॉज द डिसीजेस, तर हा व्हायरस देखील अशाच प्रकारचा निघाला आणि आपल्याला घरी बसवलेला आहे, ही माहिती आहे. तर आता 2 ते 3 महिन्यानंतर जे आहे परिस्थिती आपण हळूहळू पूर्वपदावर आणण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि सुरुवातीला आपल्याला ही जे ऑनलाईन पद्धत आहे किंवा व्हिडिओज अपलोड केल्या जातात या पद्धतीने सुरू करायचं आहे. तर जसं की तुम्हाला माहिती असेल, आम्ही 9वी आणि 10वीचे क्लास ऑलरेडी चालू केलेले आहे. सोबतच आता 8वीचं पण आजपासून स्टार्ट होईलच. तसं माधव सरांनी केलेच असतील. आज सायन्सचं पण आजपासून जे आहे ते आपण स्टार्ट करणार आहोत. ओके, तर सायन्समध्ये वर्ग 8वीचा जो पहिला चॅप्टर आहे, पहिला चॅप्टर जो आहे सायन्समध्ये लिव्हिंग वर्ल्ड and classification of microorganisms. Classification of microorganisms, living world and classification of microorganisms. Microorganisms आपण त्यांना मायक्रोब्स पण म्हणू शकतो. ओके, microorganisms कोणाला म्हणतोय? those organisms who cannot seen by naked eyes, such type of organisms are called microorganisms. So we cannot see as a naked eyes. आपण जर डायरेक्टली जर बघतो म्हटलं तर आपल्याला बॅक्टेरिया दिसणार नाही. आपल्या हातावरती बरेचसे बॅक्टेरियाज असतात अवेलेबल, आपण असं जर बघितलं तर आपल्याला दिसणार नाही ते. पण आपण जर त्यांना मायक्रोस्कोपच्या लेन्स खाली जर आपण ऑब्झर्व केलं तर तेव्हा मात्र आपल्याला ते मायक्रो ऑर्गॅनिझम्स जे आहेत ते दिसतील. तर मायक्रो ऑर्गॅनिझम्सचं क्लासिफिकेशन आणि लिव्हिंग वर्ल्ड, आपण जे लिव्हिंग वर्ल्ड आहे याच्या बाबतीमध्ये इथे जर बघितले ही टर्म जे दिलेली आहे लिव्हिंग वर्ल्ड, याचा अर्थ होतो की आपला जो अर्थ आहे प्लॅनेट, अर्थवरती जितक्या सजीव सृष्टी प्रेझेंट असतील किंवा जेवढ्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स प्रेझेंट आहेत तसं ऑर्गॅनिझम्स, ओके, ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स हे सगळे कुठं अर्थ सरफेसवरती जेवढ्या प्रेझेंट असतील त्या सगळ्यांना कम्प्लिटली आपण म्हणतो लिव्हिंग वर्ल्ड. आणि लिव्हिंग वर्ल्डचं, ओके, लिव्हिंग वर्ल्डचं जो बायोडायव्हर्सिटी आपण त्याला म्हणू, बायो मीन्स लिव्हिंग, तर लिव्हिंग डायव्हर्सिटी जेवढी आहे आपल्याकडे अवेलेबल, आपल्याला कशा कशा टाईप्सचे ऑर्गॅनिझम्स सापडतात. तर खूप साऱ्या व्हरायटीज आहेत प्लांट्सच्या, खूप साऱ्या ॲनिमलच्या व्हरायटीज सापडतात. ॲनिमलमध्ये डिफरंट व्हरायटीज दिसतील, त्यामध्ये बऱ्याचशा मायक्रोब्सच्या व्हरायटीज दिसतात. तर या सगळ्यांना आपण एक कलेक्टिव्हली म्हणतो लिव्हिंग वर्ल्ड. आणि त्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमची बायोडायव्हर्सिटी,
आता डायव्हर्सिटी म्हणजे विविधता आपल्याला माहिती आहे. तर डायव्हर्सिटी असल्यामुळं आपल्याला गरज पडलेली आहे की आपण यांचं क्लासिफिकेशन केलं पाहिजे. आता क्लासिफिकेशन करणं म्हणजे काय? सपोज करा हे मायक्रो ऑर्गॅनिझमचं क्लासिफिकेशनच्या बिफोर आपल्याला सगळ्यांचंच क्लासिफिकेशन जर करायचं असेल, सगळ्यांचं म्हणजे नुसत्या मायक्रोब्सचं नाही तर सगळेच्या सगळे ऑर्गॅनिझम्स जेवढे प्रेझेंट आहेत ऑन अर्थ सरफेस. तुम्ही एक नाव आठवते तुम्हाला? मागच्या वर्षी आपण पाहिलं होतं कार्ल लिनायस, सायंटिस्टचं नाव आहे, आठवत असेल तुम्हाला? कार्ल लिनायस बायनॉमियल नॉमेनक्लेचर सिस्टीम यांनी दिली होती. तर यांनी काय केलेलं आहे की ऑर्गॅनिझम्सना फर्स्टली दोनच प्रकारच्या कॅटेगरीमध्ये डिवाइड करून दिलेलं होतं की एक तर ऑर्गॅनिझम असतात व्हिजेटालिया किंवा व्हिजेटाबिलिया आपण म्हणू, किंवा यांना प्लांट्स म्हणू, आणि दुसरे जे असतील ते ॲनिमल्सच असतात. असं दोन प्रकारचे कॅटेगरी आपल्याला कार्ल लिनायसने सांगितलं होतं. पण that is not a complete type of classification because कार्ल लिनायसच्या मताने फक्त त्यांना वाटलं की प्लांट्स आणि ॲनिमल्स अशी दोनच कॅटेगरी असतील, पण तसं नसतं. तर आपल्याकडं सायंटिस्ट होऊन गेले, त्यांचं नाव आहे रॉबर्ट विटेकर. यांनी आपल्याला जे कम्प्लीट ऑर्गॅनिझमची क्लासिफिकेशन सिस्टीम दिलेली आहे, तर त्यांनी आपल्याला 5 किंगडम सिस्टीम दिलेल्या आहेत. ही गिव्स 5 किंगडम सिस्टीम. म्हणजे ऑर्गॅनिझम्सना त्यांनी क्लासिफाय केले या 5 किंगडम मध्ये. तर ते 5 किंगडम कोणत्या होत्या? तर 5 किंगडम होत्या मोनेरा, देन प्रोटिस्टा, त्याच्यानंतर होते ॲनिमालिया किंवा ॲनिमल्स जे असतात ॲनिमालिया. फोर्थ जे होतं प्लांटी, अँड फिफ्थ जो आहे तो फंगी. हा एक किंगडम आहे सेपरेट, फंगी और फंजाई आपण म्हणतो. So these 5 category or 5 kingdoms are the classified on the basis of their different characteristics. तर यांच्या रॉबर्ट विटेकरनुसार असे 5 किंगडम आपल्याला दिले गेलेले आहेत. आता या 5 किंगडम मध्ये पण आपण जर बघितलं कुठेतरी ड्रॉबॅक दिसून येतो की या 5 किंगडम मध्ये यांनी व्हायरसेसला कुठं जागा दिलेली नाही. आता व्हायरसेसला का जागा दिलेली नाही? तर तुम्हाला माहिती आहे मोनेरामध्ये एक्झाम्पल आपल्याला कोणाचं सांगता येतो? मोनेरामध्ये एक्झाम्पल बॅक्टेरिया, सगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया येतात, राईट. आता प्रोटिस्टामध्ये प्रोटिस्टाचा एखादा एक्झाम्पल अमिबा, ओके. आणि ह्याचा घेता येईल ॲनिमलचा एखादा एक्झाम्पल. ॲनिमलमध्ये आपण घेऊन टाकू ह्युमन, ओके. त्याच्यानंतर प्लांट्समध्ये एखादं एक्झाम्पल आपण घेऊन टाकू नीम प्लांट. आणि फंगीमध्ये एखादं एक्झाम्पल आपण घेऊन टाकू ईस्ट ऑर्गॅनिझम. ईस्टमध्ये सॅक्रोमायसिस, सर्विसी वगैरे घेता येतात. तर अशा सगळ्या एक्झाम्पल्स आहेत. त्याच्यामध्ये पण असं आता हा बॅक्टेरिया जो कसा आहे युनिसेल्युलर आणि प्रोकॅरियोट टाईपचा. आता मायक्रो ऑर्गॅनिझममध्ये हे जे व्हायरसेस असतात, व्हायरसेसकडं त्यांचा फक्त असा एखादा जिनोम असेल, तो मे बी DNA असू शकतो किंवा RNA. आणि त्यांचा जो DNA किंवा हा RNA जो आहे डायरेक्टली एक प्रोटीनची कव्हरिंग असते यांच्यावरती अशा प्रकारची, ओके. अशा प्रोटीन कव्हरिंगने झाकलेला असतो. ही प्रोटीनची लेयर आहे आणि मध्ये जो आहे याचा जिनोम आहे, म्हणजे त्याचा जेनेटिक मटेरियल. तर अशा प्रकारचे व्हायरसेस असते, यांना सेल नसतं, सेल वॉल नसतं, सेल मेम्ब्रेन पण नसतं. तर अशा प्रकारच्या ऑर्गॅनिझम्सना इथं कुठे ठेवलेलं नाही. हे 5 किंगडमचा ड्रॉबॅक होता.
तर आपल्याला याच्यामध्ये ॲक्सेप्टेड आहेत मग हे 5 किंगडम, तरीही सगळे वर्ल्ड वाईड यांना ॲक्सेप्ट केलं. यांचा जो वर्क आहे इथं थांबला, कारण व्हेजिटेरिया किंवा प्लांट्स आणि ॲनिमल्स असे दोनच ऑर्गॅनिझम अर्थ सरफेसवरती सर्वाइव्ह करत नाहीत, बरेचसे ऑर्गॅनिझम्स त्याच्या व्यतिरिक्त असतात. तर कार्ल लिन्नायसने केलं काय, मग आपल्याला काय दिलं, मग यांनी ही सिस्टीम दिली बाय नॉमिनिक्लेचर सिस्टीम. ओके, बायनॉमियल नॉमिनिक्लेचर सिस्टीम. बायनॉमियल नॉमिनिक्लेचर सिस्टीम काय असते, तर आपण मागच्या वेळी सांगितलं होतं की गिव्हिंग 2 नेम्स फॉर ईच ऑर्गॅनिझम, such type of system is known as binomial nomenclature system. आपण काय करतोय की एखादा ऑर्गॅनिझम आहे, सपोज करा की एक प्लांटची स्पीसीज आहे, त्यामध्ये मँगो. ओके, फॉर एक्झाम्पल म्हणून आपण सांगतोय, आता मँगो आहे, तर मँगोचा जो प्लांट आहे याला जर आपण भारताच्या बाहेर जाऊन कुठं म्हटलं की हे भारताच्या जाऊ दे, आपल्या वर्णकुलार म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर जर तुम्ही कुठे जाऊन म्हणा आंब्याचं झाड आहे हे, तर त्याला कोणी ओळखत नाही. बऱ्याचशा राज्यामध्ये जा तुम्ही, तिथे तेलुगू बोलणारे असतील, कन्नड, तामिळ वगैरे, जर तुम्ही तिथं जाऊन बघितलं तर आंबा म्हटलं तर कोणी ओळखणार नाही. मग काय ओळखणार ते, मे बी आपल्या देशामध्ये मँगो म्हटलं तर ओळखतील, आम म्हटलं तर ओळखतील, कारण हिंदी जी आहे ती आपली नॅशनल लँग्वेज आहे. इंग्लिश जे आहे ते सगळ्या देशांमध्ये चालेल अशी पण नाही, काही देशांमध्ये इंग्लिश पण समजणार नाही. मँगो म्हणला तरी देखील आंब्याला कोणी ओळखणार नाही. मग यासाठी काय पर्याय केलेला आहे कार्ल लिन्नायसनं, की प्रत्येक ऑर्गॅनिझमला असं एखादं सायंटिफिक नेम देऊन टाकायचं, त्यांना एखादं नाव देऊन टाकायचं की त्यांना वर्ल्ड वाईड सगळेजण ओळखले पाहिजे. तर असं त्यांनी केलं. दॅट सिस्टीम इज नोन ॲज बायनॉमियल नॉमिनिक्लेचर सिस्टीम. आणि त्याच्यामध्ये काय केलं, हा मँगो जो आहे याला नाव दिलं गेलं, सायंटिफिक नेम मँजिफेरा इंडिका. आता जर मँजिफेरा इंडिका जर तुम्ही म्हटलात कुठल्याही देशामध्ये जाऊन, तर त्याला ओळखलं जातं की हे आंब्याची स्पीसीज आहे, आंब्याच्या झाडाचं नाव आहे. हे कुठेही जा, आता हे देशात कुठल्याही देशात जिथं इंग्लिश जरी चालत नसेल तिथं जरी जाऊन तुम्ही बोललात मँजिफेरा इंडिका, तर जर समजा तिथल्या लोकांना, आता हे काय होतं, अशी नावं त्यांना माहिती असतात ज्यांनी काहीतरी एज्युकेशन घेतलेलं आहे, ज्यांना सायंटिफिक नेम्स बऱ्याचशा प्लांट्सची ॲनिमल्सची माहिती असते, तर त्यांना माहिती असतं. पण हे वर्ल्ड वाईड ॲक्सेप्टेड नाव आहे. तर अशा प्रकारच्या नावं देण्याची पद्धतीला डिस्कवर केलं या सायंटिस्टनी, कार्ल लिन्नायसनी. आणि त्या नावं देण्याच्या, आता इथं बघा 2 नावं आहेत, एक आंब्याचं झाड तर एक आहे, पण त्याला मँजिफेरा हा एक नाव आहे, इंडिका अशी 2 नावं दिली. आता या ठिकाणी 2 का, हे जीनस नेम असतं याचं, त्याला म्हणतात जीनस. आणि हे जे स्मॉल लेटरनं स्टार्ट केले, कॉमनली मी तुम्हाला सांगत असतो की पहिला अल्फाबेट जो आहे कॅपिटलनं स्टार्ट करायचा. आणि मग मी इथं का केलं नाही, कारण स्पेसिस नेम जे असतं कधी पण स्मॉल लेटरनेच लिहायचं असतो. तर स्पेसिस नेम आहे हा जीनस नेम आहे, मँजिफेरा जीनस, इंडिका स्पेसिस, पर्टिक्युलर स्पेसिस कोणती आहे आंब्याची तर ती. तर अशा प्रकारची 2 नावं दिली जातात. तर 2 मीन, आता इथं बाय मीन्स 2, हे बायचा अर्थ होतो 2, नॉमियल म्हणजे नावं देणे. तर बायनॉमियल नॉमिनिक्लेचर सिस्टीम अशा प्रकारची असते, ज्याच्यामध्ये 2 नावं प्रत्येक ऑर्गॅनिझम्सला दिल्या जातात. ओके, तर आपल्याला हे सगळं जे आहे ते स्टडी करायचे आहे की कशा पद्धतीनं ऑर्गॅनिझम्सचं क्लासिफिकेशन केलं. हे सगळे किंगडम्स दिलेले आहेत, या किंगडम्सची आपल्याला प्रत्येकाची स्टडी करायची आहे. आणि जर बघितलं ह्या मायक्रो ऑर्गॅनिझमचं क्लासिफिकेशन, आता मायक्रो ऑर्गॅनिझम्सचं पण क्लासिफिकेशन करायची गरज पडती. इव्हन आपल्याला जर असा प्रश्न पडेल की या क्लासिफिकेशनची नेमकं गरज कशाला पडली. आता हे सगळे ऑर्गॅनिझम्स आहेत, तर यांना का क्लासिफाय करावं लागलं. समजा आपल्याकडे बायोडायव्हर्सिटी खूप आहे, बायोडायव्हर्सिटी आहे भरपूर. बायोडायव्हर्सिटी मीन्स डायव्हर्सिटी among the living organisms. Okay, diversity among the living organisms
हे कुठल्या, आता हे बायोडायव्हर्सिटी ऑल ओव्हर द प्लॅनेट. अर्थ सरफेस वरती जेवढे ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांना आपण कम्प्लिटली म्हणतो बायोडायव्हर्सिटी, म्हणजे जैवविविधता. आणि यांचं क्लासिफिकेशन करण्याची गरज का पडली, तर आपल्याला काय त्याचा काय फायदा असतो की याच्यामध्ये कोणते स्पीसीज बॅक्टेरिया आहेत, कोणत्या स्पीसीज प्रोटिस्टा आहेत, कोणत्या स्पीसीज ॲनिमल आहेत, कोणत्या आहेत प्लांट्स आणि कोणत्या आहेत फंगी, हे आपल्याला पर्टिक्युलरली सेपरेट करून आपल्याला त्याची स्टडी करता येते. म्हणून आपल्याला यांची गरज पडलेली आहे. वेगवेगळे केलेलं असेल तर आपण पर्टिक्युलर की बाबा हे प्लांट्स आहेत, प्लांट्सना आपल्याला सेपरेट करता येते की एखादी नवीन काहीतरी ऑर्गॅनिझम सापडला जो की ग्रीन दिसतोय, जो की स्वतःचं अन्न स्वतः बनवतोय, फोटोसिंथेसिस करतोय, तर तो कोणत्या कॅटेगरीचा असेल तर तो प्लांटचा आहे. तर अशा प्रकारचं आपल्याला यूज होतो. स्टडी करण्यासाठी खूप युजफुल आहे. ऑर्गॅनिझम्सना क्लासिफाय करण्यासाठी, त्यांना सेपरेट आयडेंटिफिकेशनसाठी ही सोपी पद्धत होते. म्हणून आपल्याला क्लासिफिकेशनची गरज पडलेली आहे. ओके, तर वर्ग 8वी साठी हा जो आहे आजचा पहिला व्हिडिओ होता. तुम्ही सगळ्यांनी आता एक सेपरेट आपली नोटबुक घेऊन टाकायची आणि आपला जो सायन्सचा जो चॅप्टर हा सुरू केलेला आहे हा कंटिन्यू तुम्हाला व्हिडिओ येत जातील. आपल्या व्हॉट्सअपवरती सरांनी ग्रुप बनवलेला आहे 8वीचा, बघून घ्या. आणि त्याच्यामध्ये काही जर तुमचे कोणी मित्र असतील त्यांनी जॉईन केले नसतील तर त्यांना नंबर द्यायला सांगा, जॉईन करून घ्या. आणि हे जे रनिंग नोट्स असतील त्या काढत चला आणि रेग्युलरली पुस्तक आणि वही सोबत घेऊन व्हिडिओ बघायचा. एखादा पॉईंट नोट करायचा असेल तर त्याला पॉज करून तुम्ही तिथं नोट करायचा. एखाद्या वेळेस मी लिहिलेलं नसेल, सांगितलं असेल, लाईक इथं मी मायक्रो ऑर्गॅनिझमची जशी डेफिनेशन सांगितली, काय सांगितलं की ऑर्गॅनिझम्स हू कॅन नॉट सी बाय नेकेड आईज, सच ऑर्गॅनिझम्स आर कॉल्ड मायक्रोब्स और मायक्रो ऑर्गॅनिझम. आपण ह्याची पण डेफिनेशन सांगितली कुठं, बायनॉमियल नॉमिनिक्लेचर सिस्टीमची. काय सांगितलं, गिव्हिंग 2 नेम्स फॉर ईच ऑर्गॅनिझम, सच टाइप ऑफ मेथड और सिस्टीम इज कॉल्ड ॲज बायनॉमियल नॉमिनिक्लेचर सिस्टीम. ओके, तर अशा प्रकारचे डेफिनेशन्स वगैरे पॉईंट्स ह्या किंगडम्स कोणत्या सायंटिस्टने दिलं आणि कार्ल लिनॅक्सचा वर्क काय होता बायनॉमियल नॉमिनिक्लेचर सिस्टीमचा. तर हे सगळे जे पॉईंट्स नोट आउट करायचे आणि सोबत वहीमध्ये रनिंग नोट्स पण ठेवायचे. ओके.